आज आपण गव्हाच्या पिठापासून अतिशय चविष्ट आणि कुरकुरीत लागणाऱ्या अशा खाऱ्या शंकरपाळ्या शिकणार आहोत। ह्या शंकरपाळ्या मैद्याच्या शंकरपाळ्यापेक्षा सुद्धा खूप छान लागतात। ट्रिपमध्ये सुद्धा आपल्याला ह्या खूप दिवस टिकतात। चला तर मग अशा कुरकुरीत शंकरपाळ्यांचे साहित्य आपण लगेच बघूयात। आपल्या चॅनलला जरूर सबस्क्राइब करा, त्याचबरोबर बेल आयकॉनही दाबायला विसरू नका। नमस्कार, मी दीपाली रेसिपीजमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे। आज आपण गव्हाच्या पिठांपासून खाऱ्या शंकरपाळ्या शिकणार आहोत। यासाठी 3 वाटी गव्हाचं पीठ लागेल, यामध्ये अर्धी वाटी रवा लागेल, 1 चमचा जिरं आपण कुस्करून घालूयात, त्याचबरोबर 1 चमचा ओवा सुद्धा आपण कुस्करून घालूयात। चवीपुरतं मीठ लागेल, 1 ते 1.5 चमचा लाल तिखट लागेल। या पिठामध्ये हे जे मसाले घातलेले आहेत ते चमच्याने आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊयात। याच पिठामध्ये आपल्याला 3 ते 4 चमचे गरम तेलाची मोहन घालायची आहे। आपण गरम तेल घेऊयात आणि हे गरम तेल आपल्याला ह्या सर्व पिठामध्ये घालून दोनही हातांनी व्यवस्थित हे पीठ चोळून घ्यायचे आहे आणि यानंतर हे पीठ आपल्याला एकजीव करायचे आहे। थोडं हे पीठ थंड झाल्यानंतर थोडे पाणी घालून हे व्यवस्थित घट्ट मळून घ्यायचे आहे आणि 15 मिनिटांनंतर आपल्याला खाऱ्या शंकरपाळ्या बनवायला सुरुवात करायच्या आहेत। पंधरा मिनिट झालेले आहे, पीठ व्यवस्थित भिजलेले आहे। चला तर मग आता आपण खाऱ्या शंकरपाळ्या बनवायला सुरुवात करूयात। मी 1 चपातीपेक्षा मोठा गोळा घेतलेला आहे, तो आता आपण या पोळपाटावरती लाटून घेऊयात। ही चपाती थोडीशी मोठी झाली की यानंतर आपण पातळ किंवा घट्ट आहे की नाही हे चेक करूयात आणि लगेचच सुरीच्या सहाय्याने छोटे छोटे चौकोनी आकार करून आपण या खाऱ्या शंकरपाळ्या मध्यम तेलाच्या आचेवरती आपण या तळून घेऊयात। हे पहा, अशा गोल्डन ब्राउन होईपर्यंत मीडियम गॅसच्या फ्लेमवरती आपल्याला ह्या गव्हाच्या शंकरपाळ्या तळून घ्यायच्या आहेत। हे पहा किती सुंदर याचा रंग आलेला आहे। हे आता आपण लगेच बाहेर काढूयात आणि यावरती चाट मसाला आणि थोडं मीठ भुरभुरून घेऊयात। हे पहा, या शंकरपाळ्या कशा अतिशय कुरकुरीत झालेल्या आहेत। अशा प्रकारे आपल्या गव्हाच्या खाऱ्या शंकरपाळ्या बनवून रेडी झालेल्या आहेत। तुम्ही या शंकरपाळ्या घरी जरूर बनवा आणि कमेंटमध्ये कशा झाल्या ते मला नक्की कळवा। व्हिडिओ आवडल्यास कमेंट करा, त्याचबरोबर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राइब करायला विसरू नका।